विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स अँड न्यूक्लिया या टॉपिकमधले IMP क्वेश्चन मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. आता IMP क्वेश्चन प्रोव्हाइड करत असताना मी असं टॉपिकच्या सुरुवातीपासून असं सिक्वेन्सनं प्रोव्हाइड करणार नाही आहे, लक्षात घ्या. मी तुम्हाला पहिलाच क्वेश्चन असा देणार आहे की तो जास्तीत जास्त वेळा रिपीट झालेला आहे. तुम्ही पण एक लक्षात घ्या, तुमच्याकडे PYQs असतील ना, तर तुम्ही थोडंसं अनालिसिस करायला शिका. अगदी मी तुम्हाला सांगू का, इंजिनिअरिंग असू दे नाही तर कुठलीही एक्झाम असू दे, लक्षात घ्या, प्रत्येक एक्झाममध्ये PYQ तुम्ही जर परफेक्ट केले तर 100% मार्क मिळवू शकतात. मग आता हा जर टॉपिक आहे, ह्याच्यातले PYQs मी बघितलेत, तर जास्तीत जास्त वेळा रिपीट झालेला क्वेश्चन आहे एनर्जी लेवल डायग्रॅम. आता ही जी एनर्जी लेवल डायग्रॅम आहे ही कोणासाठी आहे? हायड्रोजन ॲटमसाठी. बरं, यात तुम्हाला काय दाखवायचं आहे? लायमन सिरीज, बाल्मर, पास्टेन, ब्रॅकेट आणि फंड सिरीज, बरोबर आहे. याच्या ही जी डायग्राम आहे ना, फार किचकट नाहीच आहे, नुसत्या त्या हॉरिझॉन्टल व्हर्टिकल लाईन्स आहेत, पण परफेक्ट ॲरो वगैरे तुम्हाला दाखवता आला पाहिजे. काही एनर्जीच्या व्हॅल्यूज आहेत, म्हणजे ग्राउंड स्टेटला, एक्साइटेड स्टेटला जे काही एनर्जी आहेत व्हॅल्यूज, त्या तुमच्या थोड्या लक्षात ठेवाव्या लागतील. म्हणजे पहिला क्वेश्चन कुठला करणार? एनर्जी लेवल डायग्राम. हाच का एक प्रकारचं कॉन्फिडन्स येईल तुमच्यात की चला ठीक आहे, हेच क्वेश्चन येणार आहेत किंवा येऊ शकतील. आता नेक्स्ट मी तुम्हाला सांगतो, ॲक्च्युली ना, रेडियस ऑफ बोर्स ऑर्बिट इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्क्वेअर ऑफ प्रिन्सिपल क्वांटम नंबर. ओके, हा जास्त वेळा आलाय. आता हा जर क्वेश्चन करायचा असेल, ह्याचं प्रूफ तुम्हाला द्यायचं असेल तर पोस्टुलेट्स आले पाहिजेत ना. ओके, बरोबर ना. पण पोस्टुलेट्स एक्झाममध्ये क्वचित एकदाच विचारलं गेलं, लक्षात घ्या. पण करावं तर लागणारच आहे, पण हा जास्त वेळ आलेला क्वेश्चन आहे की रेडियस इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्क्वेअर. त्याचप्रमाणे तुम्हाला माहिती आहे की मग एनर्जी इन nth ऑर्बिट इज इनव्हर्सली प्रपोर्शनल टू n स्क्वेअर. ठीक आहे, म्हणजे याच्यासाठी सुद्धा पुन्हा पोस्टुलेट्सच तुम्हाला यूज करायचे आहेत. कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी दोघांची ॲडिशन करून टोटल एनर्जी तुम्हाला काढायची आहे. ओके, आता त्याच्यानंतरचा इम्पॉर्टंट क्वेश्चन कुठला आहे सांगतो, बोहोर्स फॉर्म्युला. बोहोर्स फॉर्म्युला म्हणजे तुम्ही थर्ड पोस्टुलेट यूज केलं, याला मी स्टार करतोय, IMP म्हणतोय, कारण ह्याचा हा जो फॉर्म्युला आहे याच्यावरती न्यूमेरिकल्स आहेत. मग तुम्हाला त्यात सेरीज लिमिट विचारतात, लायमन सेरीज, पास्टन, ब्रॅकेटसाठी शॉर्टेस्ट वेवलेंथ, लॉंगेस्ट वेवलेंथ अशा व्हॅल्यूज विचारतात. त्यात रेडबर्ग्स कॉन्स्टंट असतो, लक्षात घ्या. ह्याच्यावरती न्यूमेरिकल्स यायचे चान्सेस खूप आहेत, पण बोर्डला थेरॉटिकल क्वेश्चन पण आलाय, डिराइव्ह बोहोर्स फॉर्म्युला. लक्षात आलं पाहिजे, थर्ड पोस्टुलेटवरून तो डिराइव्ह केलाय. आता हा क्वेश्चन ना कधी नाही आला, लक्षात घ्या, की V प्रपोर्शनल टू व्हेलॉसिटी इज इनव्हर्सली प्रपोर्शनल टू प्रिन्सिपल क्वांटम नंबर. आता एक लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगतो काय ते बघा, आता की तुम्ही बोर्डसाठी प्रिपरेशन करताना हे 3 क्वेश्चन्स परफेक्ट केले, बरोबर आहे. आता इश्यू काय बघा, नीट लक्षात द्या. आता मी एक्सप्लेन करतोय की जर MCQ साठी प्रिपरेशन करायची म्हणली तर तुम्हाला डायरेक्टली प्रपोर्शनल टू, इनव्हर्सली हे असले क्वेश्चन तुम्हाला विचारतील. आता मी काय करतोय बघा, की R प्रपोर्शनल टू हे मला माहिती आहे, इनव्हर्सली डायरेक्टली प्रपोर्शनल टू n स्क्वेअर, आणि V प्रपोर्शनल टू हे पण मला माहिती आहे. आता तुम्हाला सर्क्युलर मोशन मधला फॉर्म्युला माहिती आहे की V इक्वल्स टू काय सांगा, R ओमेगा. मग V इक्वल्स टू जर R ओमेगा असेल तर ओमेगा इक्वल्स टू काय येणार, V अपॉन R, बरोबर आहे. आता देअरफॉर मी काय लिहितोय ते नीट लक्षात घ्या, ओमेगा प्रपोर्शनल टू, ऐका व्यवस्थित, की V म्हणजे 1/n येणार आहे, R म्हणजे इथंच n स्क्वेअर येणार आहे, त्यामुळे इथं n क्यूब होणार. मग हे तुम्हाला CET आणि MCQ मध्ये येऊ शकतं. आता सगळ्यात महत्त्वाचं की ओमेगाचा फॉर्म्युला असतो 2π/T, म्हणजे ओमेगा आणि पिरियॉडिक टाइम हे इनव्हर्सली प्रपोर्शनल आहेत. मग शांतपणे बघा की ओमेगा जरी असं असेल तर पिरियॉडिक टाइम हा डायरेक्टली प्रपोर्शनल टू n क्यूब असणार आहे. आता पिरियॉडिक टाइम आणि फ्रिक्वेन्सी इनव्हर्सली प्रपोर्शनल असतात. मग टाइमला जर डायरेक्टली असेल तर फ्रिक्वेन्सीला इनव्हर्सली प्रपोर्शनल टू येणार. आता समजा मी ॲक्सिलरेशनचा विचार करायचा म्हणलं तर ॲक्सिलरेशन, ठीक आहे, ॲक्सिलरेशनचा फॉर्म्युला असतो V²/R किंवा R ओमेगा स्क्वेअर, नाही का. सेंट्रीपिटल फोर्सचा फॉर्म्युला काय, mv²/R, म्हणजे V²/R हे ॲक्सिलरेशनच आहे ना. आता होतंय काय परत बघा, मग देअरफॉर ॲक्सिलरेशन प्रपोर्शनल टू V². आता V म्हणजे 1/n असेल तर V² म्हणजे काय येणार, 1/n².
आर म्हणजे ऑलरेडी पुन्हा एन स्क्वेअर, त्यामुळं मला इथं n⁴ मिळणार. मग याच्यातलाच कुठला तरी एखादा क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतो. आता समजा XYZ कुठली तरी क्वांटिटी आहे जी प्रिन्सिपल क्वांटम नंबरवर डिपेंडच नसेल समजा बरं का, तर ती व्हॅल्यू प्रपोर्शनल टू n⁻0 येणार. मग तुम्हाला सांगू का, इथपर्यंतच मी दिलंय, तुम्हाला अजून कुठल्या व्हॅल्यूज घेता येत आहेत का ते बघा. तुम्ही बघा, नुसतं त्याचा स्क्रीनशॉट घेऊ नका, तुम्ही 2-3 वेळा लिहा. रिलेशन बिटवीन ह्या ज्या काही क्वांटिटीज आहेत ना, सर्क्युलर मोशन मधलेच आहेत लक्षात घ्या, आणि प्रिन्सिपल क्वांटम नंबर हे तुम्हाला आलं पाहिजे. आता इथंपर्यंत ना अक्षरशः भरपूर खूप म्हणजे सगळा टॉपिकच कव्हर झाल्यासारखं होतंय बऱ्यापैकी, पण नाही. रेडिओ ॲक्टिव्ह डीके लॉ, मी तर लिहितो डीके लॉ बरं का, म्हणजे असं लिहितो आर, रेडिओ ॲक्टिव्ह डीके लॉ. आता ॲक्च्युली ना बराचसा पार्ट हा सिलेबसमधून डिलीटेड असल्यामुळं तुम्हाला टेन्शन तसं नाही आहे, लक्षात घ्या. तो न्यूक्लिअर एनर्जीचा पार्ट डिलीट आहे. पण याचा अर्थ मला आता खूपच विश्वास वाटतोय की एक जर या सेक्शनमधलं थेरॉटिकल क्वेश्चन नाही आला तर हा 100% येईल. ओके, याच्यातलं थेरी क्वेश्चन आला तर ह्याच्यावरती न्यूमेरिकल सुद्धा तुम्हाला येऊ शकतं, लक्षात घ्या. 7 मार्काचा एखादा टॉपिक असेल ना विथ ऑप्शन, तर थेरॉटिकल क्वेश्चन कंपल्सरी एक येणार आहे. त्यामुळं असे टॉपिक तर करायचेच आहे. त्याचबरोबर तुम्हाला काय करावं लागेल लक्षात घ्या, न्यूमेरिकल सुद्धा व्यवस्थित करावे लागतील. आता याच्यात तुम्हाला सांगतो ऑलमोस्ट बघा आता की सगळेच क्वेश्चन झालेत, तर मग आता सगळ्यात शेवटी मी लिहितोय पोस्टुलेट्स. ॲक्च्युली तुम्ही अभ्यास करताना ठीक आहे, सुरुवातीला पोस्टुलेट्स करा, काय हरकत नाही, पण सगळ्यात IMP क्वेश्चन जास्तीत जास्त रिपीट झालेला क्वेश्चन मी तुम्हाला सांगितलंय. आता जर आपण ह्यातलं बघितलं ना तर कुठलाच क्वेश्चन राहिलाय असं वाटत नाही. पण एकदा टॉपिक खालून नजर जर घातली म्हणूया आपण, तर सुरुवातीचा पार्ट एक एक्सपेरिमेंट होता, ठीक आहे, पण तो डिलीटेड आहे आता, लक्षात घ्या. त्याची डायग्राम वगैरे अगोदर विचारली गेलेली आहे, पण तो आता डिलीटेड आहे. एनर्जी लेवल डायग्राम इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. आर प्रपोर्शनल टू n², V प्रपोर्शनल टू 1/, एनर्जी, हे सगळे IMP's क्वेश्चन्स आहेत. आणि आता ॲटॉमिक न्यूक्लियस हा जो 15.7 आहे डिलीटेड आहे. मोठा पार्ट त्यांनी डिलीट केला आहे, त्याच्या अगदी 3-4 पेजेस हे डिलीटेड आहेत. डायरेक्टली रेडिओ ॲक्टिव्ह डीके लॉ आहे बरं का, लक्षात घ्या. त्याच्यानंतर हाफ लाईफ, डीके लॉ आणि हाफ लाईफ. तुम्हाला सांगू का, केमिकल कायनेटिक्समध्ये सुद्धा हाफ लाईफ आहे. अगदी MCQ सोडवायची पद्धत दोन्ही ठिकाणी एकसारखीच आहे, लक्षात घ्या. ॲक्च्युली थेअरीमध्ये तुम्हाला ना प्रॉपर सॉल्व करावं लागेल, लॉग टेबल वापरावं लागेल, लक्षात घ्या. पण CETसाठी ना काही त्याची गरज नाही आहे, तुम्हाला शॉर्टकट्स आहेत त्याच्यात, लक्षात घ्या. आता न्यूक्लिअर एनर्जी डिलीटेड पार्ट आहे, मोठा पार्ट डिलीट आहे. फिशन सुद्धा डिलीटेड, म्हणजे काय राहिलंच नाही आता. मग आता मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय बघा, की पोस्टुलेट्सवरून हे सगळं परफेक्ट करा. आता या प्रश्नाचा विचार करूया बरं का. तुम्हाला त्यात दोन्ही पोस्टुलेट यूज करायचे आहेत. पहिल्या पोस्टुलेटमध्ये तुम्हाला काय आहे की इलेक्ट्रॉन सर्क्युलर मोशन परफॉर्म करतो, त्यासाठी लागणारा जो सेंट्रीपिटल फोर्स असतो mv²/r, तो कोण प्रोव्हाइड करतोय, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. मग तुम्ही दोघांना कम्पेअर करून v² ची व्हॅल्यू काढा. सेकंड पोस्टुलेटचा फॉर्म्युला काय आहे, mvr = nh/2π, बरोबर आहे. सगळ्यांचा स्क्वेअर करा आणि v² ची, म्हणजे तुम्ही तर लक्षात काय ठेवलं पाहिजे की काय करायचं आहे नक्की ते, ठीक आहे. मग v² ची व्हॅल्यू काढली, कम्पेअर केलं की लगेच तुम्हाला आरचं एक्सप्रेशन मिळत आहे. एक लक्षात घ्या की तुम्हाला आरचा फॉर्म्युला पाठ असेल तरच हे एक्सप्रेशन जमणार आहे, ॲप्सिलॉन n²h²/πm_e². पण आता नवीन आता ॲक्च्युली प्रॉब्लेम तर सगळे हायड्रोजनसाठीच आहेत. झेडची व्हॅल्यू 1च असते त्याच्यात, पण हायड्रोजन सोडून दुसरा कुठला एलिमेंट दिला तर मला त्याचं झेड पुट करावं लागेल. बघा, यांनी रेडियसचा फॉर्म्युला डिराईव्ह केला आहे. ओके, ॲप्सिलॉन n²h²/πm_e² मी तुम्हाला बोललो, पण अपॉन झेड त्यांनी घेतलेलं आहे. म्हणजे एक नवीन सिलेबसमध्ये त्यांनी झेड इन्क्लूड केलं आहे, म्हणजे दुसरा कुठलाही आयटम असेल तुम्ही घेऊ शकताय. मग आता आज कुठल्याही परिस्थितीत हे सगळे क्वेश्चन 7 तर क्वेश्चन्स आहेत तुम्हाला परफेक्ट करायचे आहेत. यात काय डिस्टिंग्विश वगैरे असं काही दिसलं नाही, किंवा डेफिनेशन्स होत्या थोड्याशा न्यूक्लिअर फिशन वगैरे अशा, त्या आता डिलीटेड पार्ट आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तो काय येणार नाही आहे. ओके, आता स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स अँड न्यूक्लिअर. न्यूमेरिकल्स कुठले करायचे, टेक्स्ट बुकमधले न्यूमेरिकल करायचे, ओके, एक्झरसाइजमधले करायचे, आणि अतिशय सोपे असणार आहेत, लक्षात घ्या. ते अतिशय सोपे. आता काही वेळेस मी तुम्हाला क्लिअरली काय सांगतो, मुलांचा गोंधळ कुठं होतो. इथे मी एक सॉल्व प्रॉब्लेम बघतोय पुस्तकात, एक्सप्लेनेशन खूप दिलंय, ते तुम्हाला समजावं म्हणून तिथे एक्सप्लेनेशन दिलेलं असतं. तुम्ही एक्झाममध्ये ते आहे तसं कॉपी करण्याची काही गरज नसते, हे लक्षात घ्या. आता
जस्ट तुम्हासाठी सांगतोय काय ते बघा की इथं ना मी एक क्वेश्चन आहे जस्ट तुमच्यावर शेअर करतोय, वाचून दाखवतोय. द एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन इज प्रपोर्शनल टू, एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन प्रपोर्शनल टू, ठीक आहे, 1/n², 1/n², ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का की एनर्जी ऑफ इलेक्ट्रॉन थर्ड ऑर्बिट मधली एनर्जी दिले आणि सेकंड मधली विचारले. आता मी ते पण तुम्हाला सांगतो, थोडंसं लक्ष द्या. आणि लिनियर मोमेंटम अँग्युलर म्हणजे ते पण कशासाठी प्रपोर्शनल असं विचारलंय, ऐका मी सांगतो काय ते बघा. हा फॉर्म्युला कसा डिराईव्ह करणार आहे तुम्ही, म्हणजे जर न्यूमेरिकलमध्ये विचारलं असेल किंवा आता आपण बघितलं ते, मग मी असं लिहिणार थर्ड ऑर्बिट मधले एनर्जी दिले, सेकंड मधले विचारले, मी लिहिणार E3/E2 इन्व्हर्सली असल्यामुळं लक्षात घ्या. मग इथं n2² येणार, पण n2 ची व्हॅल्यू 2, n3 ची व्हॅल्यू 3. बरं न्यूमेरिकल आत्ता नको, लक्षात घ्या. आता थिओरिटिकल पार्ट जो दिलाय तोच तुम्ही कव्हर करा. एक सजेशन आहे लास्ट मोमेंटची की क्वेश्चन बँक मधले MCQs करा, व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स त्यातले करा, लक्षात घ्या. बाकीचे हे IMP क्वेश्चन दिलेत एवढेच, ह्यातलेच प्रश्न परीक्षेत येणार, अगदी गॅरंटीनं. करा अभ्यास. बेस्ट ऑफ लक.